ते मग राखा करत नाही, राखा करते कसली दिसते वर येते बा आता, वर येणार ते मोराचा पिसारा कसा फेल होतोय तसं फुल जाऊ होते का बांधले संध्याकाळी ती काय नवीन नवीन आणल्यामुळं बसत नाही रे लवकर, रोड जाय येत नाही आतमध्ये. आता वर देणार, वर जाणार आता. नाही, येऊ दे येऊ दे की सवय लागू, कुत्री येत नाही ती. माणसापासून लांब जात नाही. तू काय करू नको, जातो मयाळी जातो निवांत होता. पिसारे कधी आताच घेऊन आलाय हा 2 दिवसात. हा ते आवाज कसा येतो ते साऊंड स्पीकर मधला आवाज येतो ना. ए बस की तू, बस खाली जायला तेच की मी म्हणजे खुटीच कोण कोण ठोकते म्हणून पहिल्या गेली मागा बघायला, पण ह्याचाच आवाज येतं का नाही, बघतं का नाही कोण, खाली घेतो कुठं करतो का. नाही होईल कसा आवाज येतोय बघितलं. येणं सही असतं ना, ठप देते बघ फुगली बसली फुगली. 4 किलो भरल का? कापायचे आहे का? चल तू जाय. आपण खायचं लावलं आणि नक्षी काढली म्हणे आहे ते मोर मग काय आहे का नाही? ते बघितलं का पिसारा आणि नवनवती तोंड मोर लाल चुची तर काय नक्षी काढली म्हणे. सगळ्यांनी व्हिडिओ काढून गेले, कोणीच बघितलं नाही. नवीनच दिसत ही तर नवीनच दिसते तर काय. काय हे काय घातले खायला ही खायला घातले भाकरी ते हरभऱ्याचा चोथा त्याला नाव घातले, कोंबड्याला घातलं त्याला बी खाल्लं तर खाल्लं खाते वर येणार बसणार मग घर सोडत नाही. कधी घेऊन आला? 2 दिवसांनी. 2 दिवस काल दिवस